नमस्ते. श्री भगवानांची शिकवण बघूया. स्वकेंद्रित वृत्तीमुळे प्रज्ञा लोप पावते. मी राजकुमार कोइंबतूर येथे राहतो. आमच्या सोन्याच्या व्यवसायात आम्हाला प्रचंड नुकसान सहन करावे लागले होते. डोक्यावर खूप कर्जही होते. ही गोष्ट आम्ही पहिल्यांदा नवरात्री हवनात भाग घेण्याच्या आधीची होती. आम्हाला या आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही कल्कींना हृदयविदारक प्रार्थना केली. कल्कींच्या कृपेने आम्ही सर्व कर्ज फेडले व आमचा व्यवसाय पुन्हा नव्याने सुरू केला. तेव्हापासून आम्ही दरवर्षी सर्व हवनात भाग घेतो. गेल्या 10 वर्षापासून आम्ही आमच्या भागीदारीत घेतलेल्या 7.75 सेंट्स जमिनीचे कागदपत्र पूर्ण करण्यासाठी उत्कटतेने प्रयत्न करत होतो. त्यांचा हिस्सा देऊन ती जमीन आमच्या नावावर करून घेण्यासाठी अनेक वर्ष वाटाघाटी चालू होत्या. सहस्रनाम हवनात कल्कींचा दिव्य आशीर्वाद मिळण्यासाठी आम्ही प्रार्थना केली. हवनानंतर थोड्याच दिवसात आमच्या भागीदाराने त्याला दिलेल्या प्रस्तावासाठी संमती दिली. आम्ही त्याच्या पैशाचा हिस्सा त्याला दिला व लगेच कागदपत्र आमच्या नावावर झाले. कल्कींच्या प्रचंड अनुग्रहाने प्रत्येक गोष्ट अद्भुतरित्या दैवी गतीने घडली. आमच्या प्रार्थना प्रेमळपणे ऐकण्यासाठी खूप धन्यवाद प्रिय कल्की.